ओके स्टुडंट्स, सो बघा आता नेक्स्ट पार्ट कडे आपण जाणार आहे, दॅट इज फॅनोरगॅम्स. बघा फॅनोरगॅम्स तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे की फॅनोरगॅम्स म्हणजे द प्लांट्स विच आर फ्लावरिंग एज वेल एज फ्रुटिंग एज वेल एज व्हॅस्क्युलर. जे प्लांट व्हॅस्क्युलर आहेत, फ्लावरिंग आहे आणि फ्रुटिंग्स आहेत, अशा प्लांटला आपण काय बोलतो, फॅनोरगॅम्स. फॅनोरगॅम्स दोन ग्रुपमध्ये डिव्हिजिबल आहे. एक म्हणजे आपल्याकडे आहे दॅट इज ए जिम्नोस्पर्म आणि दुसरे आपल्याकडे अँजिओस्पर्म. अँजिओस्पर्म हायली डेव्हलप प्लांट आहे. या अगोदरच्या चॅप्टर मध्ये आपण पूर्ण फ्लॉवरिंग प्लांट्स बद्दल पूर्ण डिस्कशन केलेलं आहे. ठीक आहे, म्हणून आपण जिम्नोस्पर्म बद्दल डिस्कशन करणार आहे. ठीक आहे, सो बघा जिम्नोस्पर्म जे हे असे प्लांट्स आहेत, दीज आर द प्लांट्स इन विच सीड्स आर नॉट एन्क्लोज्ड बाय द ओव्हरी. ओके, सीड्स बनतात पण त्याला ओव्हरी वॉल नसते, म्हणजे फ्रूट वॉल नसते. ठीक आहे, सो सीड्स आर नेकेड, एक्सपोज्ड सीड्स. ओके, हे जे जिम्नोस्पर्मिक प्लांट आहे हे सुद्धा मोस्टली डॅम प्लेसेस मध्ये, मॉइस्ट प्लेसेस मध्ये वाढतात. हे प्लांट मीडियम साईजचे असू शकतात, म्हणजे ट्रीज असू शकतात, श्रब असू शकतात, टॉल सुद्धा असू शकतात. ठीक आहे, जनरली सिक्वाया हे टॉलेस्ट जिम्नोस्पर्म आहे. ओके, सिक्वाया इज वन ऑफ द टॉलेस्ट जिम्नोस्पर्म आणि दॅट इज झामिया पिग्मिया हे स्मॉलेस्ट जिम्नोस्पर्म आहे. ठीक आहे, जनरली आता बघा आपण या अगोदर डिस्कस केले अबाउट द टेरिडोफाइट. तर टेरिडोफाइट मध्ये काय होतं, ऍडव्हेंटिशियस रूट सिस्टीम होती. तर जिम्नोस्पर्म त्याच्यापेक्षा थोडंसं वेल डेव्हलप आहे म्हटलं, यांच्यामध्ये टॅप रूट सिस्टीम डेव्हलप झाली. ठीक आहे, सो रूट्स आर टॅप रूट्स. ओके, जनरली टॅप रूट्स डेव्हलप होतात अँड जनरली शोज अ सिम्बायोटिक असोसिएशन, आणि हे सिम्बायोटिक असोसिएशन दाखवतात. फॉर एक्झाम्पल तुम्ही पाइनस प्लांट जर कन्सिडर केलं तर पाइनस मायकोरायझा म्हणजे फंगस बरोबर काय दाखवतात, सिम्बायोटिक असोसिएशन दाखवतात. आणि सायकस प्लांट जे ओके ते जनरली कोरॅलॉइड रूट, कोरॅलॉइड रूट्स म्हणजे जे स्मॉलर रूट्स आहेत जनरली हे अर्थ सरफेसच्या वरतीच असतात. ओके, म्हणजे हे पॉझिटिव्हली जिओट्रॉपिकचे ऐवजी निगेटिव्हली जिओट्रॉपिक असतात आणि यांचं असोसिएशन म्हणजे सियानोबॅक्टेरिया बरोबर असतं, काही नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया बरोबर यांचं काय असतं, असोसिएशन असतं. कोरॅलॉइड रूट्स लक्षात ठेवा, हे अजिओट्रॉपिक रूट्स आहेत. ओके, आणि हे सायकस मध्ये दिसतात बेसिकली. ठीक आहे, म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा, मायकोरायझा दोन टाइप्स आहे, एक्टोमायकोरायझा और एंडोमायकोरायझा. ठीक आहे, म्हणजे एक रूटच्या एक्सटर्नल सरफेस वरती जर त्याचं असोसिएशन होत असेल तर दॅट इज एक्टोमायकोरायझा and which also increase what we call as a surface area of the root for the absorption. Okay, आणि एंडोमायकोरायझा. तर अशा पद्धतीने हे रूट्स आहेत, दॅट इज टॅप रूट्स यांच्यामध्ये डेव्हलप होतात. लिव्ह जे आहेत हे काही एक्स्ट्रीम कंडिशन्स साठी मॉडिफाईड झालेले असतात, अडॅप्टेड झालेले असतात. ओके, जनरली बघा जिम्नोस्पर्मिक प्लांट मोस्टली एक्स्ट्रीम कंडिशन्स मध्ये ग्रो होतात, जिथे टेम्परेचर मध्ये व्हेरिएशन्स असतात, विंड ची जी इंटेन्सिटी आहे ती थोडी कमी जास्त फॉर्मॅट मध्ये असते. पण फॉर एक्झाम्पल कसं अडॅप्टेशन आहे इन केस ऑफ कोनिफर जे प्लांट असतात, ओके, त्याचे लीव्स एकदम निडल लाईक असतात. ओके, आता ते निडल लाईक लीव्ह जे ते सरफेस एरिया, त्या लीव्हचा सरफेस एरिया कमी करतात आणि त्याच्यामध्ये देअर प्रेझेन्स ऑफ सनकन्स टोमॅटा. सनकन्स टोमॅटा म्हणजे पार्शियली ओपन और पार्शियली क्लोज टाइप ऑफ टोमॅटा, म्हणजे पूर्ण ओपनही नाही आणि पूर्ण क्लोजही नाही. ओके, आणि क्युटिकल म्हणजे त्याचे जे काही आपण एपिडर्मल रिजन बोलतो ते एकदम थिक असतं. ओके, त्याच्यामुळे काय होतं की जो काही ट्रान्सपिरेशनचा रेट आहे तो डिक्रीज होतो, जास्त ट्रान्सपिरेशन होऊ शकत नाही. ठीक आहे, जनरली सगळं टाइप ऑफ टोमॅटो तुम्हाला झिरोफायटिक प्लांट मध्ये सुद्धा पाहायला मिळतो आणि इथे तुम्हाला कोनिफर्स मध्ये सुद्धा सगळं टाइप ऑफ टोमॅटो पाहायला मिळेल. ठीक आहे, विच रिड्यूस द रेट ऑफ ट्रान्सपिरेशन. ठीक आहे, त्यानंतर जे ते जिम्नोस्पर्मिक प्लांट्स आहेत, ते जिम्नोस्पर्मिक प्लांट्स याच्यामध्ये हेटेरोस्पोरस कंडिशन. हेटेरोस्पोरस म्हणजे दोन वेगवेगळ्या टाइपचे स्पोर्स तयार होतात. काही स्मॉल साइज स्पोर तयार होतात, दॅट इज कॉल्ड एज अ मायक्रोस्पोर्स. ज्या स्पेशलाइज्ड काइंडच्या सॅक मध्ये ते तयार होतात, दे आर कॉल्ड एज अ मायक्रोस्पोरेंजिया. ओके, which is found in the male strobili, जे मेल स्ट्रॉबिलाई मध्ये तुम्हाला दिसेल. ओके, और दिस इज कॉमनली कॉल्ड एज अ मायक्रोस्पोरोफिल, त्याच्यामध्ये तुम्हाला मायक्रोस्पोर फॉर्मेशन होताना दिसेल. आणि मेगास्पोरोफिल जे असेल त्याच्यामध्ये तुम्हाला मॅक्रोस्पोर फॉर्मेशन दिसेल. ठीक आहे, तर हे मेल गॅमेट आणि मेल आणि फिमेल जे काही what we call as a strobilize, okay, male and female strobilize, he may be born on a what we call as a same male and female strobili may born on a same trees. एक तर सेम ट्रीज वरती बॉर्न होऊ शकतात. तर त्याचं एक्झाम्पल आहे पायनस. पायनस मध्ये एकच म्हणजे पायनस ट्रीज मध्ये मेल स्ट्रॉबिलाई सुद्धा दिसतो आणि फिमेल स्ट्रॉबिलाई सुद्धा दिसतो. पण सायकस मध्ये मेल स्ट्रॉबिलाई एका वेगळ्या ट्री वरती ग्रो होतो, दुसऱ्या एखाद्या सायकस ट्री वरती फिमेल स्ट्रॉबिलाई ग्रो होतो. ठीक आहे, त्याच्यानंतर ह्यांच्यामध्ये देयर इज अ ओव्ह्यूल. ओके, आता मेगास्पोरोफिल ओव्ह्यूल
ओके अँड ओव्ह्यूल इज बॉर्न ऑन अ मेगास्पोरोफिल इन विच न्यू सेल्स आर फाउंड. तुम्ही माहिती असेल तुम्हाला, तुम्ही ओव्ह्यूलचं स्ट्रक्चर शिकलेला, तर ओव्ह्यूल मध्ये जो काही बल्क आहे ओव्ह्यूलचा, इट इज मेड अप बाय द न्यू सेल्स. ओके न्यू सेल्स पासून बनतं आणि त्या न्यू सेल्स मध्येच इट गिव्ह राईज टू दी व्हॉट वी कॉल्ड ॲज अ मेगास्पोर मदर सेल. ओके त्या मेगास्पोर मदर सेलला राईज करतात. तर या मेगास्पोर मदर सेल मियोसिस मध्ये जातात अँड दिस मेगास्पोर मदर सेल विच इज डिप्लॉइड they can give rise to the 4 haploid megaspore. ते 4 haploid megaspore तयार करतात. याच्यापैकी तुम्हाला माहिती 3 डिजनरेट होतात आणि एक मेगास्पोर फंक्शनल राहून त्याच मेगास्पोर पासून अख्खी फिमेल गॅमेटोफाइट म्हणजे एम्ब्रियोसाइटचं फॉर्मेशन होतं. तीच गोष्ट याच्यामध्ये सुद्धा होते. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे सगळं काय होतं आपल्याकडे जिम्नोस्पर्म. याचे सिंपल एक्झाम्पल लक्षात ठेवा, कोनिफर्स, ओके, सायकस, पायनस, हे सगळे एक्झाम्पल तुम्ही त्याचे लक्षात ठेवा. ओके आणि सिंपल पार्ट आहे अबाउट दी जिम्नोस्पर्म. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा की आतापर्यंत जे काही प्लांट्स होते त्यांना वॉटरची गरज लागत होती फॉर द फर्टिलायझेशन पर्पज, पण इथं एअर करंटने काय अचीव्ह होतं, फर्टिलायझेशन अचीव्ह होतं. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे होतं आपल्याकडे. दिस इज ऑल अबाउट दी जिम्नोस्पर्म. सो अँजिओस्पर्म यांच्यापेक्षा ऍडव्हान्स टाइपचे प्लांट्स आहेत, फ्लॉवरिंग प्लांट्स आहेत, फ्रुटिंग प्लांट्स आहेत. ओके, या सगळ्या गोष्टी आपण ऑलरेडी डिस्कस केलेल्या की त्याच्यामध्ये मोनोकॉट, डायकॉट असे 2 डिव्हिजन पडतात. पण मोनोकॉटचा डिफरन्स, डायकॉटचा डिफरन्स, या सगळ्या गोष्टी आपण अगोदरच्या लेक्चर मध्ये डिस्कस केलेल्या आहेत. ठीक आहे. पॅरलल वेनेशन मोनोकॉट मध्ये दिसतं, रेटिक्युलेट डायकॉट मध्ये दिसतं. त्याच्यानंतर तुम्ही यांच्या फर्टिलायझेशन बद्दल मग तुम्हाला माहित असेल डबल फर्टिलायझेशन विच इज द युनिक फीचर ऑफ अँजिओस्पर्मिक प्लांट. अँजिओस्पर्मिक प्लांटचं युनिक फीचर आहे. ओके आणि त्याच्यामध्ये 2 प्रॉडक्ट तयार होतात. झायगोट मध्ये त्याचं कन्व्हर्जन एम्ब्रियो मध्ये होतं आणि त्याच्यानंतर जनरली जे काय आपल्याकडं एंडोस्पर्म म्हणजे न्यूट्रिटिव्ह टिश्यू प्लांटचा तयार होतो. ठीक आहे. तर या सगळ्या गोष्टी आपण अगोदरच्या 2 लेक्चर्स मध्ये डिस्कस केलेल्या आहेत. सो तुम्ही एनसीईआरटी मधून अँजिओस्पर्म रीड करा आणि त्यानंतर आपण नेक्स्ट पार्टकडे जाणार आहे. दॅट इज द लाईफ सायकल ऑफ दी लाईफ सायकल पॅटर्न. ओके, दॅट इज अल्टरनेशन ऑफ जनरेशन. Okay students, so last part of the plant kingdom chapter, that is a life cycle and alternation of generation. बघा मुलांनो, आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की कुठलीही प्लांट बॉडी असू दे त्याच्यामध्ये 2 टाइपच्या लाईफ सायकलच्या फेजेस येतात. एक गॅमेटोफायटिक, एक स्पोरोफायटिक. काही प्लांट मध्ये गॅमेटोफायटिक डॉमिनंट असते, काही प्लांट मध्ये स्पोरोफायटिक प्लांट बॉडी डॉमिनंट असते. जर स्पोरोफायटिक प्लांट बॉडी डॉमिनंट असेल तर ती गॅमेटोफायटिक प्लांट बॉडीला राईज करते आणि गॅमेटोफायटिक प्लांट बॉडी नंतर परत स्पोरोफायटिक बॉडीला राईज करते. याचा अर्थ देयर इज अ अल्टरनेशन. ओके, मग एक जनरेशन जर स्पोरोफायटिक असेल तर दुसरी गॅमेटोफायटिक असेल, परत स्पोरोफायटिक असेल, and that is called as अल्टरनेशन ऑफ जनरेशन्स. ठीक आहे. सो प्लांट मोस्टली अल्टरनेशन ऑफ जनरेशन दाखवतात आणि ह्याच्यामध्ये जी काही लाईफ सायकल आहे मग तिचे 3 पॅटर्न पडतात डिपेंडिंग अपॉन मायटोसिस ऑकर इन विच टाइप ऑफ सेल्स. कोणकोणत्या टाइपच्या सेल्स मध्ये, म्हणजे हॅप्लॉइड सेल मध्ये होतं की डिप्लॉइड सेल मध्ये होतं की हॅप्लॉइड डिप्लॉइड दोन्ही सेल मध्ये चालतं, त्याच्यावरून आपण त्याचं काय करतो, क्लासिफिकेशन करतो. जर मायटोसिस फक्त आणि फक्त हॅप्लॉइड सेल्स मध्ये जर होत असेल तर त्याला हॅप्लॉन्टिक लाईफ सायकल म्हणतात. फॉर एक्झाम्पल बघा इथे. सो ही झायगोट म्हणजे स्पोरोफायटिक बॉडी, त्याचं मियोसिस झालंय, स्पोर्स तयार झाले, इथं मायटोसिस झाले, हे हॅप्लॉइड्स. सो हॅप्लॉइड्स मध्ये देयर इज ए व्हॉट वी कॉल एज ए मायटोसिस कॅन बी टेक्स प्लेस. इथं मायटोसिस झाले आणि गॅमेट सुद्धा हॅप्लॉइड्स बनतात. ओके, गॅमेट सुद्धा हॅप्लॉइड्स बनतात. याचा अर्थ इथं सुद्धा मायटोसिसच होतं. याचा अर्थ काय का ओनली मायटोसिस इज ऑकर ओनली इन ए हॅप्लॉइड सेल्स आणि म्हणून दॅट टाइप ऑफ लाईफ सायकल इज कॉल्ड एज अ हॅप्लॉन्टिक लाईफ सायकल. सिंपल एक्झाम्पल लक्षात ठेवा, वॉलवॉक्स, स्पायरोगायरा आणि सम स्पेसिस ऑफ क्लॅमायडोमोनास. ओके, मोस्ट ऑफ देअर बी हॅप्लॉन्टिक लाईफ सायकल दाखवतात. सम आर द एक्सेप्शन केसेस, ते पाहणार आपण. आता डिप्लॉन्टिक म्हणजे काय, इफ दी मायटोसिस इज ऑकर ओनली इन अ डिप्लॉइड सेल. जर डिप्लॉइड सेल मध्ये होत असेल तर त्याला आपण काय बोलतो, डिप्लॉन्टिक लाईफ सायकल. फॉर एक्झाम्पल बघा, ते स्पोरोफाइट आहे, गॅमेटोजेनेसिस झाले, गॅमेट्स बनले 2n पासून n, याचा अर्थ इथं सगळीकडे मियोसिस झाले. पण गॅमेट्स पासून झायगोटचं फॉर्मेशन आणि झायगोट नंतर स्पोरोफाइट बॉडी, झायगोटचं स्पोरोफाइट, याचा अर्थ इथं मायटोसिस फक्त आणि फक्त डिप्लॉइड सेल मध्ये झालंय and that is called as a diplontic life cycle. ओके, आणि याचं सिंपल एक्झाम्पल लक्षात ठेवा, जिम्नोस्पर्म, अँजिओस्पर्म्स आणि फ्युकस यांच्यामध्ये जनरली काय दिसते, डिप्लॉन्टिक लाईफ सायकल दिसते.
आणि तिसरी लाईफ सायकल आहे दॅट इज हॅप्लोडिप्लॉन्टिक, जिथे हॅप्लॉइड सेल आणि डिप्लॉइड सेल दोघांमध्ये काय दिसतं, मायटॉसिस दिसतं. इथं बघा स्पोरोफाइट पासून स्पोर्स तयार झाले मियोसिस, स्पोर्स पासून गॅमेटोफाइट तयार झाले मायटॉसिस. सो हियर इज हॅप्लॉइड सेल्स, इथं हॅप्लॉइड सेल्स, इथं गॅमेटोफाइटिक बॉडी पासून गॅमेट्स तयार झालेत मायटॉसिस. ठीक आहे. सो इथं सुद्धा मायटॉसिस होतंय. बट इथं झायगोट पासून स्पोरोफाइट, झायगोट 2n आहे, स्पोरोफाइट सुद्धा 2n आहे. सो झायगोटचे डेव्हलपमेंट स्पोरोफाइट मध्ये झाले बाय मीन्स ऑफ मायटॉसिस. याचा अर्थ इथं डिप्लॉइड सेल मध्ये मायटॉसिस होतंय, इथे हॅप्लॉइड सेल मध्ये मायटॉसिस होतंय आणि दोन्ही सेल्स मध्ये मायटॉसिस होतंय. म्हणून आपण याला बोलतोय हॅप्लोडिप्लॉन्टिक टाइप ऑफ लाईफ सायकल. आणि याचं सिंपल एक्झाम्पल लक्षात ठेवायचं, ब्रायोफाइट्स मध्ये हॅप्लोडिप्लॉन्टिक लाईफ सायकल असते, टेरिडोफाइट्स मध्ये हॅप्लोडिप्लॉन्टिक लाईफ सायकल असते. काही अल्गीज आहेत, फॉर एक्झाम्पल एक्टोकार्पस, स्केल्प्स आणि पॉलिसायफोनिया या ज्या काही अल्गीज आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा हॅप्लोडिप्लॉन्टिक लाईफ सायकल चालते. ठीक आहे. सो एवढा पार्ट होता आपल्याकडे अबाउट दी लाईफ सायकल.